1 वाटी कालवं, 2 चिरलेले बारीक कांदे, बारीक चिरलेला 1 टोमॅटो, 2 चमचे मालवणी भाजका मसाला, अर्धी वाटी किसलेलं खोबरं, फोडणीसाठी 2 चमचे तेल, आवडीनुसार कोकम, चवीपुरतं मीठ. आता आपण गॅस पेटवूया. पातेलं तापलेलं आहे, त्यात 2 चमचे फोडणीसाठी तेल ओतूया. फोडणीसाठी कांदा, कांदा चांगला परतून घेणे. कांदा लालसर झालेला आहे, त्यात 2 टोमॅटो टाकले. तर चांगला टोमॅटो शिजला आहे, त्यात आपण मालवणी भाजका मसाला टाकूया 2 चमचे. आवडीनुसार कोकम टाकूया. आता त्यात कालवं टाकूया. चांगली परतून घेऊया. चवीनुसार मीठ ते ढवळून घेऊया. आता थोडं पाणी, एक उकळी येऊ दे. थोडं पाणी आटलं की वरनं खोबरं टाकू. तयार आहे सुकी कालवं.